तू सांग ना तुझा पावभाजीमध्ये किती पावाचा रेकॉर्ड आहे? एकदा 16 पाव खाल्लेले. पण हे काय खाण्यासारखी म्हणून बोलतात ना, माझ्या खाण्याला टक्कर द्यायला मुलगी आहे. तशीच हवी होती ना. आता थोडं राहिलं. नमस्ते सर्वांना. आज तुम्हाला रेसिपी काजल आणि आई बनवून दाखवणार आहे. आणि तुम्ही रेसिपी बनवताय, काय खास आहे रेसिपीमध्ये? रेसिपी खास म्हणजे हे पावभाजी बनवणार आहे आज आम्ही. आणि सरप्राईज आहे. आणि आईला ऍक्च्युली आम्ही सरप्राईज प्लॅन केला. आईला काहीच कल्पना नाही की आम्ही इथे किचन मध्ये काय करतोय. आई गेली बाहेर. आता ते आल्यानंतर पावभाजीचं तिला सरप्राईज देणार आहोत, म्हणून आम्ही आज स्पेशल आईसाठी बनवतोय पावभाजी. चला, इकडे सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण. पण सुरुवातीला तुम्ही काय करणार? सुरुवातीला आता सगळ्या भाज्या आपण बॉईल करून घेऊया. मी साहित्य दाखवते. इथे हे भाज्या बॉईल करायच्यात ना. इथे कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत? फरसबीज घेतली, शिमला मिरची, फ्लावर आणि बटाटे घेतले. फरसबी किती घेतली? फरसबीज अर्धा पाव. हा, शिमला मिरची अर्धा पाव. अजून काय घेतलेलं आहे? आणि फ्लावर घेतला अर्धा पाव. आणि 6 बटाटे घेतलेत मोठे 6 घेतलेले. ओके, म्हणजे हे 4 आपले भाज्या आहेत. चांगले कापून धुवून घेतलेले आहेत आपण, बरोबर? आता आपल्याला काय करायचं? हे आपल्याला मिक्स आपल्याला बॉईल करायला ठेवायचे. मिक्सर मध्ये इथे आम्ही 4 मोठे टोमॅटो घेतले, त्याची प्युरी केली आहे. आणि ही 4 मोठे कांद्याची प्युरी केली आहे. आणि इथे आम्ही फ्रोझन टमाटर घेतले, सॉरी मटार घेतले. फ्रोझन मटार घेतले. आपण एक काम करूया, आपण सुरुवातीला हे काम करू, ह्याचा शिजत ठेवूया. आणि जसं आपण सर्व शिजवायचंय. हे पण आपल्याला याच्यामध्ये शिजवायचंय. चला घ्या कुकर घ्या. आपण टाकताना एक एक एक्सप्लेन करूया, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला पण, है ना? इथे आपण कुकर घेतलेलं. कुकर इकडे घ्या, आपण कुकर घ्या. आणि याच्यात पहिले हे 4 भाज्या टाका. चला, हे 4 भाज्या आम्ही टाकून घेतो. ठीक आहे, इथे आपण 4 भाज्या टाकलेल्या आहेत आता. आणि हा 1 कप मटार आहे, फ्रोझन मटार आहे, तो पण शिजवायचा याच्यासोबत. हे पण मटर शिजवलेले असतात ना हे? हो, पण आपल्याला कसं जरा गाळ हवाय ना पावभाजीमध्ये. भाज्या एकदम मऊ व्हायला पाहिजे, म्हणून कुकरला लावायचं. तिकडे आपल्याला पाणी किती वरसर ठेवायचं आहे? काय 2 तांबे टाकते. 2 तांब्या पाणी टाकताय ना? ठीक आहे, बस ना. तरी बघा वरसर आलेलं आहे पाणी, आहे ना? चला, आता ह्याचे किती सिट्या? हे झाल्याशिवाय आपल्या पुढची प्रोसेस काहीच नाही ना? किती सिट्या झाल्या पाहिजे याचे? आता आपल्याला 7-8 शिट्या करायच्या आहे, तर ते व्यवस्थित शिजतील. मिळते 7-8 सिटी के बाद. इथे आपले कुकरचे आपण 5-6 सिट्या करून घेतलेल्या आहेत ना. आणि कुकर थंड पण केलेला आहे. आणि इथे बघा, थंड झाल्यानंतर आपण स्मॅश करतो त्या भाज्यांना सर्व. ठीक आहे. आणि इकडे आपण काय करायला ठेवलं? इकडे कढई घेतली आहे मोठी, त्याच्यात आपण तेल टाकलेलं आहे. तेल पण गरम होत आहे. त्याच्यात आपण आता खडा मसाला टाकायचा आहे. आणि त्या अगोदर आपण अमूल बटर टाकायचे. या बटरची जरा टेस्टच वेगळी असते ना. हो, तेलामध्ये आपण बटर टाकलेलं आहे. तेलात 1 चम्मच आपण बटर टाकलेला आहे. ओके. आणि त्याच्यानंतर आपण हा खडा मसाला टाकत आहे. खडा मसाल्यामध्ये आपण काय काय घेतलं? खडा मसाल्यामध्ये आपण 1 वेलची घेतली, बडी वेलची. आणि तमालपत्र घेतलं 3-4. आणि आपण हे घेतलं लवंग. किती घेतलं? लवंग घेतले 5-6. दालचिनीचे म्हणजे 3-4 तुकडे घ्यायचे. ओके, म्हणजे 4 वस्तू आपण टाकले. आणि हे जरा झालं की मग आपण आली लसूण पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट. इथे आलं लसणाची पेस्ट पूर्ण टाकताय. हे आपण 2 चमचे मोठे घेतले. 2 मोठे चमचे घेणार आहे ना आपण? हो. जेवढे आपण चांगले स्मॅश करू तेवढी पावभाजी चांगली ना. हो, भाज्या लागायला नाही पाहिजे दाताखाली. अशीच तुम्ही पण सरप्राईज करायचं आणि आपल्या पॅरेंट्सला द्यायचं. तू सांग ना तुझा पावभाजीमध्ये किती पावाचा रेकॉर्ड आहे? एकदा 16 पाव खाल्लेले. किती? 16. हो आई, खरं सांगते? 16 पाव खाल्लेले. माझ्या बहिणीचे. तिने सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून तिने एका टायमाला 16 खाल्ले का? दिवसाला 16? नाश्ता केलेला नव्हता. आणि मग दुपारी जेवताना तिने 16 पाव खाल्ले. आणि आमची कॉम्पिटिशन लागलेली. कोणाची? तुमची? हा, आमच्या फॅमिलीमध्ये. बापरे. मी 16 पाव खाल्ले, कारण की मला जिंकायचं होतं. टोटल घरी पाव आणले किती होते मग त्यावेळी? 6 लाद्या होत्या. 36 पाव. 36 मधून हिनेच किती खाल्ले? 18 खाल्ले. मग काय ठेवलं तू दुसऱ्यांना?
पण ती कॉम्पिटिशन लागलेली ना आणि मला जिंकायचं होतं म्हणून मी कॉम्पिटिशन काढलं. माझ्यावर लावते. हा लावते ना, लावूया आज आपण. किती चांगलं झालं ना आला पीस झालं ना. आता आपण इथे कांदा टाकूया. इथे आपण 4 मोठ्या कांद्याची प्युरी करून घेतलेली आहे आणि कांद्याची प्युरी करताना आपण पाणी नाही टाकलंय ना. हो ना. ओके. झाली ऑलमोस्ट माझी पण भाजी स्मॅश करून. आणि आपल्याला त्याच पाण्यात स्मॅश करायची ना ती. पाणी गाळून वगैरे घ्यायचं नाही, न्यूट्रिशन सर्व जातं नाही तर आहे ना. काय उपयोग नाही. आता आपल्याला कांदे आता किती वेळ आपल्याला असं ढवळायचे. जरा थोडं लालसरपणा येईपर्यंत. जसं 3-4 मिनटं 2-3 मिनटं असतात ना. हा 3-4 मिनिटात आला जाणार. आता इथे आपले कांदे झालेले आहेत आणि इकडे आपण टोमॅटो किती टाकले. टाकले टोमॅटो किती टाकले आपण. टोमॅटो आपण 4 मोठे टोमॅटो टाकलेले आहे. ओके. आता आपल्याला टोमॅटो टाकून किती वेळ आपल्याला. आणि आता आपल्याला 3-4 मिनिटं हलवायचे चांगलं. टोमॅटो चांगले स्मॅश झाले पाहिजे. ओके. आणि इकडे आपली भाजी झाली ना स्मॅश. हो झाली. ओके. आणि त्या आपले काय इन्ग्रेडियंट्स राहिले फक्त मसाले राहिलेत आपले सर्व. आणि तिकडे टोमॅटोची प्युरी पण आहे. हो ते नंतर टाकायचे. नंतर ना. हो जरा हे टोमॅटो झालं. तिकडे आपण आपल्या सोनूमधलं मीठ पण घेऊन ठेवूया. नाही तर पावभाजी कोण खाणार नाही. हा आता मी आई बोलायला चांगलेच बनवले. सोनू मधलं मीठ मी पाहिजे तर आता टाकू शकते. आता टाकतंय. हो मीठ कसं आपण अंदाजाने टाकतो. अंदाजाने. हो आणि एवढं लागणार सोनूला जगण्यात यावे. सोनूला ठेवण्यात यावं. आता इथे आपले 3 मिनिटं झालेली आहे. परत टोमॅटो टाकून आता आपण टोमॅटो प्युरी टाकू. प्युरी टाकूया. एक क्वेश्चन विचारू मी तुम्हाला. किती टोमॅटो प्युरी टाकली. 4 मोठे. हां तर तुम्ही टोमॅटो वेगळे का टाकले आणि टोमॅटो प्युरी वेगळी का केली. नाही मी क्वेश्चन काय केलं तुम्हाला. मी काय विचारतोय की टोमॅटो प्युरी पण टाकली तुम्ही टोमॅटो पण टाकलं हा तर समोरच्यांनी फक्त प्युरीज बनवून टाकली 5 टोमॅटोची तर चालेल का मोठ्या. हो, म्हणून तर मी म्हटलं टोमॅटो लहान होते ना. हां म्हणजे समजा असं कमी पडले तर आपण असे दोन्ही प्रकारचे टोमॅटो टाकू शकतो. हो, प्युरी पण टाकू शकतो आणि आम्ही असं आपण तसं पण टाकू असं शकतो. पण टाकू शकतो बघा. आता टोमॅटोची प्युरी टाकून पण आपल्या 4-5 मिनिटं हो. किंवा तेल सुटेपर्यंत करायचं आहे तर का. हो हे तुम्हाला चांगलं हलवायचं आहे 3-4 मिनिटं. पण कंटिन्यू स्टिअर करत पाहिजे आपल्याला ना. हो आता म्हणजे आपल्याला उलटं पण ना असं. हो. आता आता आपण हळद टाकतोय. हे लाल इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे. किती चमचा असेल. 1.5 लाल चमचा. तिखट 1.5 चमचा. 1.5 चमचा. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे टाकू शकता. आणि मग हा आहे गरम मसाला. गरम मसाला पण आपण किती 2 चमचा 2 घेतला. चम्मच. इकडे आपण आणि तिला थोडं असं पूर्ण हे करून असं आणि फक्त व्यवस्थित राहिलेला आहे ते आपलं ढवळून आता घ्यायचं. पावभाजी आणि मग मसाला. हा पावभाजी मसाला आपला 2.5 चमचा 2.5 चमचा. मेन इन्ग्रेडियंट आहे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला सगळं तुम्ही इकडे ढवळा. हे सगळं आपण सर्व ढवळून घ्यायचं. स्टर करायचं ना. हं. क्या ये पाव कापायचं सोडून मेकअप चालू आहे. पाव कापले. पाव कापले सर्व. हो. पाव कापाकापी कार्यक्रम झालेला आहे. आणि ते आमची दिलू पण बघा काय करते. दिलू मस्त सोपा काढते. होय सोनू. हाय हाय जागे दिलू. काय करते. चला पाव झालेत ना. पाव आता मस्त आंबट बटरमध्ये फ्राय करायचे. येस. वा वा वा. चांगलं ढवळायचं इजीव करायचं सगळं. आता फक्त टाकायचं काय राहिलं आपल्या भाज्या. भाजी ह्या सगळ्या भाज्या स्मॅश केलेल्या त्या टाकायच्या ना. टाकायच्या. सुगंध आलेला आहे. 2 दिवस पावभाजी खायची आपल्याला. 2 दिवस नाही आता काजल मी जेव्हा चॅलेंज लावणार आहे ना. बघू केवढी संपते. हां बघूया आपण. आणि व्यवस्थित याला खाऊ. ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायला लागणार आहे. साधारण तुम्हाला जर घट्टसर हवं तर नाही टाकायचं. आणि साधारण तुम्हाला असं थोडं लूज वाटते म्हणजे एकदम घट्ट वाटते तर घट्टपणा वाटतोय तर थोडंसं पाणी टाकायचं. कारण आपण टाकूया थोडंसं बघा. हे पण आपण घेऊया ना सर्व. हां. आधी आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया. इथे बघा आपली पावभाजी रेसिपी ऑलमोस्ट रेडी आहे. आणि इथे सर्व सर्विंगची वस्तू आपण तयार करतो बरोबर. आणि इथे मम्मी पण आलेली आहे. त्याने गाडी अशी आणायची ना ती जरा ते पटकन सरकली त्याची पुढे. पण तुझी सरप्राईज पावभाजी रेसिपी रेडी झालेली आहे. झालेली आहे येस. मस्त. तर टेस्ट करायचे फक्त आता आपल्याला. हा. तिला कोथिंबीर खायला द्या. कोणाला. खाते दिलू. अच्छा. हो इकडे इकडे.
पावभाजीला पण सुगंध येतोय. आम्ही किती पावभाजी तू गेल्यापासून आम्ही कटिंग बिटिंग चालू ठेवली आणि शेवटी आत्ता झाली बघ. म्हणजे पावभाजीला पण आधी 2 मी तेच बोलणार होते की कढई घ्या म्हणून, परत फोन करणार होते. आम्ही कडे शोधत होतो कढई मिळत नव्हती. मग असं पडदा साईडला गेला हा. तिथेच होती. मी तुला काल दाखवली नाही घासून ठेवली आहे म्हणून. मम्मी कॉम्पिटिशन करणार आहे आम्ही आणि पावभाजीचं. ह्याच्यावर झाकण कोणतं मोठं? आज बघूया कोण कोण जादा खातो. काजल तू किती खाणार बोलतेस? असं काही स्पेसिफिक नाहीये, बघू. तरी पण 6 तरी खाऊ शकते तू. 6-8 तर खाऊ शकते ना. 8 नाही 6 पर्यंत. 6 तरी खाऊ शकते ना. तर मी तर 7 खाऊ शकतो. तुझ्यापेक्षा एक जास्त खाणार मी. मम्मी पण आता मम्मी नाव नाही नाही मधीच काय खाल्लं नाही आहे ना. खाल्लं. केक खाल्लं. वाट लावली आम्ही केक खाल्लं नाही. तरी पण दोघांनी सेम खाल्लेलं आहे. हा कॉम्पिटिशन. चालेल बघूया. तुमची पाव भाजी काय साईडला करून ठेवा. बटर बिटर टाकला का हे व्यवस्थित? काय आता बनवायचं बटर टाकून पाव आणलेले आहेत. हे बनवताना नाही, त्याच्यामध्ये- तेल आणि बटर युज केलंय. केलंय ना. आता इथे आम्ही पावभाजी कॉम्पिटिशन करतोय म्हणून ही प्लेट भरून आम्ही भाजी घेतोय. चमचा नाही, बघा चमचा मोज. दोघांना 2 प्लेटी. नाही नाही चमचा पण मोज मम्मी बरोबर आहे. किती चमचे टाकलेस? 3 3 हा, तीन तीन नाही. तीन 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 3 नाही चमचा चमचा टाकलास देते. तू. 3 टाकले 3. पहिला 1 टाकला होता आणि आता तुझ्या समोर 2 टाकले. खरं मी 1 टाकला ना तेव्हा तू बोलला ना थांब ठीक म्हणून. आहे. मग ही मला प्लेट दे बाबा. मला चिटिंग नको. माझ्या 3 टाक. नाही त्याच्यात 4 असतील. या मी कमी करायला पाहिजे. तसं थोडी असतं. 1 2 2 3 बघितलं 3 दाखवा जरा कॅमेऱ्याला बघा. सेम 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 आहे का? आहे. सेम आहे बघ. सर्कलच्या आत आहे बरोबर सेम आहे. 3 ना. हा. ठीक आहे. 3 आणि पाव आपले रेडी आहेत ना. ह्याच्यावरती कोथिंबीर आणि ते बाहेर आहे ना. चला बाहेर आहे. बघा किती खातो. हा नो लिमिट आहे. नो लिमिट. नो टाइम लिमिट. नो पाव लिमिट. हा, मी भाजी झाकून ठेवते. चला तू का नाही टेस्ट करत आहे? माझा उपवास आहे ना चला म्हणून मी नंतर खाते उपवास तुम्ही सोडताना. आम्हाला खाताना बघा. आता आमचं इथे पावभाजी चॅलेंज लावली आम्ही दोघांनी. प्रत्येकाने आम्ही प्लेट मध्ये बघा इकडे मी 10 पाव घेतलेले आहेत. तू माझे पाव मोज मी तुझे पाव मोजतो की चिटिंग नाही नको मी नंतर. मी दिले बरोबर आईने मोजून दिले. 10 पाव. 1 2 आईने 3 मोजलेले आहेत 10 पाव. 4 5 6 7 8 9 10. बरोबर हे 10 10 आहे. हे 10 आहेत ना. माझे पण 10 10 आहेत ना. हा. परत मोजतो मी. दोघांचे 10 आहेत. 8 9 10. हे 10 पाव त्यांना वाटलं ते. बरोबर 3 चमचे मोठे चमचे भाजी घेतलेली आहे आम्ही. इक्वल आहे. आहे दोघांना. आई तुम्ही टेस्ट करून दाखवा. आईनेच बनवलं तर आपण जरा टेस्ट करूया की काजल. इकडे टायमर पण लावतो बघा. टायमर लावलाय मी. ठीक आहे. तेच करा. कांदा टाकते. तुझी प्लेट वाढणार आहे. मी ना कांदा घेते. मला लागतो. तुला लागतो कांदा? ते भाजी बरोबर आहे ना कांदा हो, चमचम काय? चावायला कांदा चांगला किती? वाटतो. छान झाली भाजी. मीठ वगैरे बरोबर आहे. बरोबर मीठ बरोबर आहे. मसाला पण एकदम व्यवस्थित आहे. हा. खाण्यासारखी भाजी आहे. टायमर नका लावू म्हणजे प्रत्येकाने खायचे आहेत पाव. हा. असं टायमर लावून नको. आरामात खावा. असं हे नाही करायचं. घाई नाही करायची. केलं तर आरामात तुम्हाला काय खायचं. होणार? हळूहळू. हा किती कोण खातं ते बघायचंय. नाही नाही तर दिवस लावेल माणूस खायला. टायमर पण एक हिशोब देतो ना. मी घाई नाही टायमर करत. म्हणजे कसं खातात बरोबर जोडीने खाताय ना तुम्ही. कोण वेळ लागतंय कोणाला वेळ लागतंय तू समजतंय. हे बघ. सत्य आहे. हा याच्यामध्ये कोण जास्त खातं ते आपल्याला बघायचं आहे. आमच्यापेक्षा फास्ट आई खाते. 4 पाव आणले. त्यांना मी 4 पाव दिलेले आहेत. लास्ट टाइम आजीने माहिती ना किती खाल्लेले? किती खाल्ले होते? 3 पाव. 3 पाव खाल्ले होते. आत्याने किती खाल्लेले माहिती आहे ना? आत्याने किती खाल्ले? 6 पाव. आत्याने 6 पाव खाल्ले? नाही. नाही. आणि आपण पावाला पण इकडे मस्का लावलेला आहे. बाहेर एक लक्ष कॅमेरामॅन हवातल्या कॅमेरामॅन एक लक्ष ठेवा ना तर काजल इकडे एक पाव टाकायची इकडे. हा मी लक्ष ठेवते ना इकडे. आई आहे तुझ्या. हा मी बघते ना. किती पण असली पण पावभाजी खायची वेगळीच मजा असते. आणि पाणीपुरी. पण हे काय खाण्यासारखी म्हणून बोलतात ना माझ्या खाण्याला टक्कर द्यायला मुलगी आहे. तशीच हवी होती ना. तू बोलतो तरी खाताना. काजल बोलतच नाही खाताना. कॉन्सन्ट्रेशन. आणि आयत्या पाठी आहे. मी ना बोललो तर व्हिडिओ एंटरटेनिंग कसं व्हायला. आणि तुम्हाला एक सांगायचं पाव जेव्हा आपण तोडतो ना 2 पाव असतात ना एक वरचं आणि खालचं. हा मला ना ते खालचं खायला ना मजा वाटते जास्त. बरोबर आहे. ते चांगलं लागतं कुरकुरीत. खालचं हे वरचं आहे ना ते पण आवडतं पण हे छान वाटतं खायला.
मी कधी कधी काय करतो, जास्त पाव असेल ना तर पहिले खालचेच सर्व खाऊन घेतो. ती काजल पण तिकडे मोजते एक कमी होतोय ना. मी असे खालचेच पाव बघा, सेम आहे. हे बघा हे खालचेच पाव घेतले बघा सर्व पहिले मी. म्हणजे माझे सर्व तोडू नको कारण मी सर्व खाणार आहे ते. हा का, बघूया कोण खात मी फक्त बघतोय काजलचं रिॲक्शन बघतोय मी. जो पावभाजी छान झाली मी. तुम्ही खाताय ना, वाचून बाजूला बसेल ना तर त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल. आई पण आज कधी बोलत नाही, नाही खायच्या पाठी आहेत. त्यांना माहिती आहे नाहीतर खाऊन टाकतील सर्व हे लोक. बरोबर. एक जोक सांगतो, आम्ही एक काढला ना, आम्ही कॉम्पिटिशन लावतोय. आई बोलते मी पण खाणार आहे. बोलतो तुम्हाला पण ठेवणार आहे. चावा तरी. काजल तर अर्धा लक्ष माझ्या प्लेटवर आहे. होय. नाही, प्लेटवर संपण्याची बात नाही आहे. जो पण खातो ते बघायचं, जास्त खातो ते बघायचं आहे. पाव संपले पाहिजे. कारण एक वेळ काजलने 18 पाव खाल्लेले. 18 पाव म्हणजे लिमिट झाली. 18 मोजले होते ना खरं 18. कारण ती भुकेलेली होती तेवढी. नाही 18 ते चिंटू पाव पण असतात कधी कधी एकदम नाही पण छोटे. 18 पाव सोड, पण ते 18 पाव बरोबर तेवढी भाजी पण जाते ना अशी मोठी प्लेटवर. 18 पाव म्हणजे लय मोठी गोष्ट झाली. हा. पण मजा आली. हं? तू मोजते ना इकडे. भगवान कधी हुक्काचा पेट बोलता. पाव मस्त गरम केले ना. ते जाणतच नाही तुम्हाला. ती कधीपासून माझे पाव मोजते ना. मला वाटतं ना दोघांचं संपेल आपलं. एक वाली होईल मला वाटतं. बघूया. टायमर का लावला, असंच लावलाय, घाईचं नाही. पण व्हिडिओ पण किती मोठा होतो, किती वेळ लावतो आम्ही खायला ना. मी हाफ ठेवतो म्हणजे पाचच आहे. तुम्ही हे नका करू, पाव बसेल आतड्याला. आई बघ. खावा तुम्ही. उद्या काय होते, मार्केटला जायचंय. नाही मार्केटला रे बाबा. फदा तिकडे मस्त पादा. माइंड डायव्हर्ट करू नका. ते जिरवणारी माणसं आहेत. जिरवणारी माणसं आहेत. मला नाही वाटत पाव जातील. खातील काय. 8 पाव खाल्ले तर 10 पाव खायला काय आहे. 18 पाव. हा, 18 पाव खाल्ले आहेत. दोन्ही प्लेट खाल्ले त्यांनी. ती तेव्हाची गोष्ट होती. तेव्हा म्हणजे किती छोटी होतीस तू. छोटी नाही, मग? कॉलेजला होती. मग तू आता वाढतच आहेस ना अजून. आता वाढली म्हणजे तर तेव्हा 18 पाव, आता 20 पाव तर गेली पाहिजे. हा का? आणि पोट आलेला. पोट भरला ना. नका खाऊ राहू ते. तू त्याला कशाला विचारते. तू का ना आपली. 4-5 नातेवाईकांना बोलवा तुमची बाय जास्त आहे माझी. हा, मग अशी जेवताना याच्यावर शर्यत लावली पाहिजे. मी आहे ना, मला ते मी सांगतो काय, तू गुलाबजामुन जेवढे पण खातो ना तेवढी पण खात असते. तू मला एक आकडा सांग. हा. आमच्या घरी कसं ताई होती जेवढी खात नव्हती, मम्मी एवढी खात नाही, कोणतरी पाहिजे होतं खाणार. फुकट जातो. फुकट नाही, तो कॉम्पिटिशन होत नाही ना लेवलचा. हा, तेच ना. खाणारे वस्तू 2 खाणाऱ्यामध्ये कॉम्पिटिशन असतो कधी पण. दोघांचा वजन काटा केला पाहिजे. हा, पहिला आता केला पाहिजे होता आधी. ते हे ते चेस मध्ये असतं ना, शेअर और मार्क. हा घेतोय आणि परत ठेवतोय, घेतोय. ती समोरची घाबरली पाहिजे की नाही. समोरची मध्ये पाव संपायला लागले. इकडे 5 पाव, इकडे 3 पाव आहे. हा ते तू ऐसा मत करा की कॉम्पिटिशन लगाने गया. नहीं खाता है तो मत खा, नहीं तो इकडे- पेट दुखेगा. मी खाते. इकडे बघा, आता आई टाकायची, इकडे लक्ष ठेवण्याचं, आई इकडे पाव टाकायची. नाही, त्यांच्याकडे एकच आहे. वाट लागायची भाजी राहतात. नाही त्यांचे एकच आहे. ये दिलू इकडे. पण आई घाबरल्या. आम्ही बोललो आम्ही दोघं खायला बसतो, म्हणजे मी पण खाणार. दाणे हवे. दिलूला पाणी हवं, दाणे हवे. नाही, दाणे हवे. दाणे त्याच्यात नाही आहे दाणे. डब्यात नाही आहे. जरा वेळ थांबेल ती.
बरणीत होते ना तरी सुका पाव पण खायला वाटत नाही, भाजी असलीच पाहिजे तर ती भाजी तोंडात खायला आवाज पण येत नाही हा जाम झाली ती. नाही खाण्याचं हे बरोबर आहे तिथं, म्हणजे तोंड हलत नाही जास्त. इकडे बघा, इकडे काय केलं बघा मी. आता हे 4 पाव नाही आहेत, हे 2 पाव आहेत. आता 4 पाव करून ठेव ना. नाही नाही बघा, इकडे आहेत ना आता 4 पाव. पण आता हे कसे, इकडे टायमर बघा किती झाला. अजून 2 प्लेट बिर्याणी खाऊ शकतो मी. आहे ना पिठला भाकरी. एवढं खाल्लं आणि आम्ही तू त्यांना भाजीच नाही खाल्ली. भूतबीत आला का? भाजी नाही खाल्ली तुम्ही. भरपूर घे झाली बापरे. इकडे लक्ष ठेवा रेफरी, जर तिने पाव माझ्या टाकली 3-3.5 पाव माझे बघा. बघा काय करतोय, परत ठेवला ना तिकडचा इकडे. पण मानलं पाहिजे, कॉम्पिटिटर बघा लेवलचे आहेत. हा असंच पाहिजे. 3 पाव आहे बघा. न बोलता पण तेवढंच जात आहे आणि बोलून पण तेवढंच जात आहे. काजल ये ना, घाई गडबड में खा रहा है तू, आराम से खा. तिथं आरामातच खाते, ती बोलत बी नाही. मी जर बोललो ना तर व्हिडिओ एंटरटेनिंग कसं होणार है ना. मी दोन्ही साईड बघतोय बघा. हा. तू कितीही कर, तुझ्यापेक्षा 1 पाव मी असं करणार +1. असं ना आतमध्ये पाव आहेत ना अजून, नाही काय झालंय? समोर दुकान आहे. मी तोडून नाही देणार. किरकिर. मग खाणार, मग जास्त खाणाऱ्या माणसाला मग एक्स्ट्रा पाव पाहिजे ना. घातच होतं लिमिट आपलं. पण 10 पावभाजी खाऊ शकतो आम्ही, लक्षात ठेवा है ना. कमी पावभाजी नाही बनवून चालायची. पण मेन म्हणजे कसे असते म्हणजे 10 पावभाजी खाल्ल्यानंतर उठतात काय बघायचं. उठायचं आणि एकमेकांवर पडायचं. चॅलेंजच्या 1 तासानंतर तर दाखवायचं शॉर्ट. टर फट स्वाहा. हसू नको. मंत्र आहे तो मंत्र. दोघांची भाजी सेम झालेली आहे. दोघांच्या पण प्लेट मध्ये 3 पाव शिल्लक आहेत. कोण जिंकणार आहे आता तुम्ही सांगा इथे कोण जिंकणार आहे. म्हणजे आणि याच्या पलीकडे ना पाव एक्स्ट्रा दुसरे घरामध्ये नाहीये. तिकडे काय म्हणतात आई विचार, आई बघा आम्ही काय पाव म्हणतात. नसल्या कारणाने आम्ही भाकरी ठेवणार आहे. हा, एक भाकरी ठेवा. पिठला भाकरी. अर्धे 1 भाकरी आहे ना आपल्याकडे, 2 भाकरी आहेत ना. डिसाइडेड आधी नव्हतं. हा ना? हा सगळे नसतो. हा मग पाव एक्स्ट्रा नाही आहेत ना. आणूया पाव आपण, दुकान आहे बाजूला. पावात आणि भाकरीत फरक आहे. पाव आहे मैदा आणि भाकरी आहे पीठ तांदळाचा. नाही आता वाटते मला की पोट भरायला आले माझं. झालंय. हे तुम्ही ओव्हरइट नका करू. दोनों नाही आता माझी गाडी गुड फॉर मी. बस आता ही गाडी स्लो झालेली आहे आमची. मम्मीला पण माहिती आहे की मला एकदा झाला की फ्लो मी एकदम स्लो होतो. मला काय खाऊ चालेल. फुल झालं की स्लो होतो. नो प्रॉब्लेम. तुला काय झालं? तू खाणार आहे? म्हणून मी तुला सांगितलं काल हळू खा. तो खाणार स्पीडने जाईल ना तेवढं तिला काय नाही speed होते. झालाय. ती खाते आहे. पोट भरलं. पोट भरलं त्याने आधी पप्पूचं खाल्लं. भरलं पोट. मग जबरदस्ती नसते करायचे पोटाला. नाही तर नाही. पण तू खा ना, खायचं सवाल आहे ना. पोट भरले, ओव्हर नाही झाले बोल पापी माझं. पेट का सवाल है, आप एक लीजिए. हैं? मी पण टाकलं मग 2 हे नको तो परत ट्रान्सफर करतो इकडे. काय असं? पाव इकडून तिकडे नुसता आलेला नुसता आहे. जायला हसू नका खा. काजळ तू ते लादी ती तू याच्यात दुसऱ्या प्लेट मध्ये टाक. नाही. हवं इकडे गेलेला आहे मग काय ट्रान्सफर. संपवतात काय? असं नाही होत. आई जावा तेव्हा का क्यों मेरा ऐसा थोड़ी होता है. तुझे 3 पाव आहे तुझे राहिलेले, माझं 3 पाव राहिलं आहे. मी खाणार. बघूया. 10 पावच तू तुझ्या ताटात बघ. तू पण एक गोष्ट आहे की खाते लेवल मध्ये बघ. हा नाही खाते पण ती तुझ्या ताटातच बघते. त्याचा पाव बघतोय किती संपले. हा तिला झालं ओव्हर.
कोणाला आम्हाला नाही. काय झालं आहे ते अजून पण 4 ते पाव गालावर ठेवते का अर्धे गॉंग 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 आजीबाई सारखा बटवा खाते आतमध्ये आणि टाकलाय. इकडे साईडला ठेवते. पानाचा विडा कसा इथं टाकतात तसा. आरामात खा. भाजी लागली तर plate मध्ये आहे. खायचं. गरम मसाला नॉट अलाउड ना. पाव आम्ही जास्त काढले, हवा इकडून येते तर. तोंडाने श्वास बाहेर येतोय. आता आता थोडं राहिलंय, आता थोडं राहिलंय. पप्पूचा एक पाव शिल्लक आहे. नाही. कसं काय भाजी तू? असतात अजून. लागतं. म्हणजे तेवढं तुम्हाला थोडं पाणी पिऊ शकतो. पाणी पिया तुम्ही, पण पाव कोण जास्तच खायचा आहे ना, एकामेकापेक्षा पाव पाणी जास्त एक्स्ट्रा आहे. आहे ना. हा ते पाणी प्यायचं. मेरा पाणी पी हा? असं होतं ना एवढं ना. हा. ठीक आहे. तर आता थोडं राहिलंय. असं लगे पोट फुलत वाटतं मला वाटतं. आता तिचे प्लेट लक्ष जाते माझं किती खाते. आता फक्त मी तोंडाने आवाज करत आहे. नंतर मंत्र घंटाचा घ्या लवकर, घ्या पटापट. मला साडी सोडायची बापू. झालं झालं पप्या. पप्या हरव, तिला हरव, पप्या हरव. पप्पू काजलला हरव. ते हसू जरा वरती येत. अब हसू नको, खायला पाहू का बघा. हसू नको घे. ती हसते काय बघ. फॉरवर्ड होत आहे. आई मुलीला जितवते. काजल तू आराम से खा. काजल बघ उठायला होते का पहिले उठून बघ. नको डेमो. डेमो नको. आई गं. देवाचं नाव घ्या, जेवायला या सुरुवात करा. बिचारीला भूक लागलेली आहे. थांबा मग येतो. तुमचं झालेलं आहे. आम्ही भाजी खात आहे उरलेलं. उरलेलो पाव हवाय तुम्हाला. व्हिडिओला बरोबर आहे. भाकरी 19 मिनिटं झाली. नाही मी नाही. थोडी भाकरी खायची आहे. पेट में जगह नाही. एक्स्ट्रा भाजी लागली तर आमच्याकडे एक्स्ट्रा भाजी आणलेली आहे इकडे. हा. जी नाही लागणार. 2 पाव वर्सेस 1 पाव. नाही असं चिडिंग नाही, समोर ठेवायचे. खाशील तर ठेवायचे. आणि पण माझे हे दोन्ही वरचे पाव आहेत. तुला भाजी घे अजून. कोणाला तुला भाजी भाजी घे. घेतली की ते आतमध्ये जास्त गेलं ते. मी त्याच्याबरोबर खाणार बरोबर बघ. नाही पण भाजी पण खा तर पाव खाशील ना. मग पाव मग पाव जास्त कशा ना खायला बनणार आम्ही मग. नाही होणार. पण काय हे होतं की पाव भाजी पण संपवायची 10 पावावरून. हा तुला तर समजतं त्या चमच्याचा हिशोब 10 पाव आम्ही खाऊ शकतो 3 चमचे बरोबर. बरोबर. 3 चमचे पण ते मोठे चमचे. हे आता आहे ना, आता जातं तुमच्या कुठे इथं एवढं? नाही आता What is this? पोचलं काय दिली काय? काय पोच दिली आहे? दिनने पोच दिली आहे. What is this, दिलो? कशी बसली आहे? काय बसली आहे? काय बसली आहे दिलू? दिलू कशी बसली तू? कशी बसली तू? तिला पण आपण हसतो. ती पण आरामात बसली आहे. ती पण आरामात बसली आहे. यांचं चाललंच आहे. ती म्हणते मला जाणे द्यायला पण उठत नाही आहे. ती म्हणत असे मला दाणे द्यायला बबी, काही लोकं उठत नाही. नाही पावभाजीचा रशा चढला आता जरा मला वाटतं. पावभाजी मध्ये रशा होता वाटतं. हे तुझ्यात पाव टाकेल ती पप्या. बघतोय मी. माझा एकच पाव आहे तो आता बघा. मग तर खा. थांबून थांबून नाही खायचं. खा. थांबून नाही खात आहे. थांबून थांबून भूक लागते. मग भाजी घे तुला हवी तर. थोडी भाजी घे. आता त्याला
36 चावायला बंद करतात. तुमची कोकणातली आजी आठवली तुला? तो असतो ते त्यांना लावायचे खायला. नाही खात ते, नाही लावलेली शर्यत होती हा. पाणीपुरीची पण आणि याची. आले आले. चला आता तुकडे मोडून ठेवतो. आता पप्पूची आहे ना, पप्पूची इथपर्यंतच होती. गाडी संपलेली माझी. आता त्याची गाडी बिघडली. आता पुढे जात नाही आहे. काजलची चालूच आहे. काजलला काही ब्रेक नाही लागत आहे. पण तिच्यापेक्षा जास्त पाव मी खाल्ले अजूनपर्यंत. म्हणजे काय मी खाणारच पण मग इक्वल खा ना. अटेंड. हा. किती पण वेळ लागू दे पण खा आणि दाखव की मी 10 खाल्लेले आहे. हा. दोघांना झाले आमचे दोघांचे 10. मग दिल बघा बघतीये. गेली. परत त्या पोझिशन मध्ये होते ना तेव्हा. ती बोलली यांचं काय चाललंय मला देत का नाही, हे चाललंय तिचं. येऊ जल्दी. हा त्याच्यातली घ्या भाजी हवी तर पप्पू, त्यातली भाजी हवी तर घे. देवा माझ्या. बरोबर सिस्टमॅटिक 10 पाव एवढ्या भाजीवर संपवले. हा. नाही तेवढी म्हणजे लिमिट मी मध्ये तुम्हाला खाल्लं सांगू असतं मी ना. तुला सांगू आता पावभाजी खायचं मन नाही करायचं मला. नाही पण तू एक प्लेट बिर्याणी दिलीस ना मला ती खाईल मी. नाही लिमिट मध्ये खाल्लं असतं ना तर तेवढी पावभाजी संपली नसती. पाव बरोबर. सॉरी. तुम्ही खाताय ना इकडे जिरत जाताय. 4 पाव ना बराबर हो गया. नाही आता मी सांगतो बघ माझं पोट नाही भरलंय काय? पण मन भरलं. हा तसंच होतं. म्हणजे ना मी अजून पण असं बोललो ना पावभाजी नाही खाणार पण मला बिर्याणी दिलीस ना एक प्लेट तर ती मी खाईल. तू अजून पण मला 10-20 गुलाबजामुन ते खाईल मी. पण त्याच्यात पण मन भरतं ते पोट नाही भरलं माझं. म्हणजे दुसरं वेगळं काहीतरी खाऊ वेगळं शकतो. खाऊ शकतो मी. तू भाकरी दिलीस ना हा तर तर मी खाशील. खाईल मी. ये तुम लोग का भाजी का क्वांटिटी जो लिया वही पहला ज्यादा ही था. एवढा भाजी पण भाजी जास्त हा, होती. एवढा घेऊन खाला हा. दोघांनी. हो भाजी जास्त होती. नाही तर तुम्ही पाव अजून पण खाल्ले असते है की नाही. हा. हा, खाल्ले तू? finish. वा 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 आज बायको पाहिजे तर अशी. अरे मिथून आहे ना म्हणून तो मी थुन करणारच ना. वही हो गया. काजळ तुले गाल फुगले दिसतात मला. हा ना 5 आणि 5 इकडे 5 तिकडे 5. चल एक साथ घे 10वा पाव घे सर्व हे कर. नहीं ठसका आया. थोड़ी घाई नको करू अभी हो गए तुम दोनों का भी लेवल. ठीक आहे 10वा पावाचा लास्ट तुकडा घे. तू पण घे एक साथ खा आता. नहीं उसकी मुड़ी आहे. पण ती एखाद्याच्या तोंडात दात नसतात ना म्हातारी बाईला आणि ती अशी बोळकुंड तशी काजल खाते अशी बोळकुंड हलवतात ना. हा तशी खाते. पप्पू कसा टप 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 कसा खातो तर ती बम बम बम. थोडा पाणी पी सकते हो. म्हणजे ना तो स्वाद ऐका त्याचा स्वाद आहे ना. नाही त्याचा स्वाद आहे ना बाहेर जात नाही तो पोटातच जातो तोंड मिटून. हा बरोबर ती खाते. ठीक आहे रेडी. आरामात. नाही थोडा भाजी लो इधर का. नाही भाजी कशा नको ते इक्वल झालं. त्यांनी पण नाही घेतली. अच्छा नाही पण तुला खायचं आहे तर पावतो तुकडा. नाही खाते. तेवढं तर देवाला ठेवलं. हा पहिली ती एवढ्याच्या तुकड्यामध्ये एवढी भाजी घेत होती. हा हाय तुझ्या खायची पावर अजून. नाही हो नाही नाही हो हो नाही नाही हो नाही. हो नाही खातेस तर सांग अभी आपल्याला. यार तुम्हारा रह गया था. टो वो बकर बाद में दोनों एक साथ करो. मागे सही झाली आता. दुखेल. नाही पण त्याने आहे ना त्याने पाव कधी जिंदगीत खाल्लेला नाही तर त्याने आज पाव खाल्ले आहे. ते पाव नाही काय 2-3 वर्ष खाल्ले. इसका पाव हिल रहा है बाद झाला आता बाद झाला. सर्व पाववरती. असू नको. बापरे 26 मिनिटं झाली. सभी उलटे 24 मिनिटं झाली. चल चलो जनरली नाही आता मी आता विचारते म्हणजे आता याच्या पलीकडे एक्स्ट्रा कोण खाऊ शकतो. तेच मी विचारत होतो तिला याच्या अजून. पलीकडे एक गुलाबजाम खाऊ शकतो. नाही अजून पाव म्हणजे खाण्याची कोणाची अजून हे मी खाऊ आहे. शकतो. हा मी खाऊ शकतो. मग तू एवढेच खाताना कंटाळला. नाही पण अजून तू बोलतेस ना हा. ही पण तेवढी हे झाली ना.
मी तसं आहे ना, ही किती पण खाईन ना त्याच्या शेक जास्त खाईन मी. हा. वो उसको हराने के लिए. पण आता पाऊस- कॉम्पिटिशन ना शेवटी. मी एकटा नाही की एकटा मी वर्ल्ड रेकॉर्ड नाही बनवत, इकडे कॉम्पिटिशन चालू आहे ना. हा मग तू अजून तुम्ही किती खाऊ शकते काजल? 2 ना मी 5 खाऊ शकतो अजून. मग आता पाऊच नाही आहे. नाही अभी नाही. हो का? आणू हारली. जो तुम लोगों ने प्लेट में डाला है और 10-10 का गिनती की है वो बराबर हो गया इनफ. हा बरोबर झालं म्हणजे आपण आपले ना इथे 20 असते ना. गावातले. काय? घाबरले आम्हाला म्हणजे नाही. तुझा तो मग पाव हालतोय ना वर येतोय तो पाव. नाही पण मी अजून 5 खाऊ शकतो मी. 10 नाही खाणार, हा. 5 खाऊ शकतो मी. हा. एक काम करूया ना, असे प्लेट भरून खातेस का भाजी तू? नाही असं थोडी असतं भाजी नाही खात. हा आता मेन कांदा इटिंग कॉम्पिटिशन. कांद्या में से धुआं आता है नाक से. नाही खरंच आहे. मी कॉम्पिटिशन मध्ये नाही या ये सगळ्यात. पायदार आहे नाही, फोगी मी नाही. ये फोगी वातावरण आहे. ए आवड हे ठरलं कांदा काय नाही नव्हतं. नव्हतं, तू आता नाही, पाव ठरलं खाऊ नव्हतं. ठरलं पाव नव्हतं. का मी खाऊ? नाही. तू तर 2 कांदे खाऊ नका ना कॅमेराला. नाही रात को नहीं खाना खाने का. नको तिला देव बापू नाही हा, आवडत. एक बास. बस हा, खा. ठरलेलं नाही तर राहू दे. नाही पण ठरलेल्याप्रमाणे तिने तुला 10 पाव खाऊन दाखवलं. नाही पण हे केलं नाही पण पाहिजे. तिची 18 वा, पाव वा, खाण्याची वा, वा. आहे. नाही, मुलींमध्ये पण असे म्हणजे खाणारे आहेत एकदम मजबूत. हा, 10 पाव म्हणजे कमी गोष्ट नाही झाली. नाही कमी झाली. 10 पाव इज नॉट अ व्हेरी स्मॉल म्हणजे किंवा क्वांटिटी. हा. बापरे 10 पाव मला माहिती पडतं ना की माझे स्टमक माझा 75% आणि फुल झाला. पण आता पावच नाही. हा. आणू शकतो मी पाव. नाही खायचं नसतं. रात के 12 बजे बंद हुआ बिक्री चलो. रात्री हवेतला कॅमेरा कंटाळला. हा चला चला बस. तर तुम्हाला आमचं कॉम्पिटिशन कसं वाटलं सांगा, आणि अजून कोणतं कॉम्पिटिशन करू शकतो ते पण आम्हाला सांगा. आता तुम्हाला सांगितलं कॉम्पिटिशन झालं, पण इकडे एक काजलची तारीफ केली पाहिजे की इकडे मुलगा नाही बसला खायला. बरोबर आहे. आमची बघा कॅपॅसिटी जास्तच असते एक कंपॅरिझन केलं तर. मुलांची. पण मुलींमध्ये 10 पाव खाणं किंवा 12, मी आता बघून सांगतोय ही अजून 3 पाव खाईल बाबा. 3 पाव खायला. आणि मी बोललो ना इकडे 10,000ची कॉम्पिटिशनची प्राइस लावली ना विदाउट टायमरची, तर ही 15 पण खाईल. समजा काजल मी इकडे ठेवले, मी इकडे ना 10,000 रुपये ठेवले तर किती खाशील आता? आणि बाजूला मी नाही कोण दुसरं असेल किंवा काय असेल, किती खाशील? मी 10,000 रुपयाची अमाऊंट ठेवली आहे. ह्याच्यानंतर पण म्हणजे आता अजून किती खाशील? अजून तर 4-5 पर्यंत खाशील ना? माझ्यासमोर 10,000 ठेवले तर मी 10 खायला जातो. 10,000 ठेवले तर. पण जाऊ दे, ही एक कॉम्पिटिशन झाली. अजून पण असे वेगळी कॉम्पिटिशन करू शकतो. पाणीपुरी खाऊन जाऊ शकशील का? पाणी. हा ठीक आहे चालेल. किंवा कोणते दुसरे कॉम्पिटिशन असेल तर तुम्हीच आम्हाला सांगा कमेंट मध्ये. किंवा गुलाबजामची पण घेऊ शकतो. हा, हिला गुलाबजामुन आवडते. गुलाबजामुन किती खाल्ले होते एकदम पहिले? स्टार्टिंगला ना हा इव्हेंटला 20. खाल्लेला पुन्हा. किती खाल्ले होते? 20. घरी कोणी नव्हतं आणि मला खूप भूक लागलेली म्हणून मी स्वतःच बनवून खाऊन टाकलेले सगळं. आणि मला कळलंच नाही मोबाईल बघता बघता मी केवढे खाते तुम्हाला संपून माहिती आहे टाकले. ना नॉर्मल असते ना ती छोटी नाही मीडियम साईज. थोडी. हा मीडियम तुम्हाला माहिती आहे 20 खाल्ले मॅडमनी? अरे मी करून ठेवलेले तर तिने तो पण नाही तो आणि एक आधी बघ नाही. भवानी म्हणजे पूर्ण तो- केलेली. म्हणजे तेव्हा दिवसाला पण मी ना बनवलेलं. दिवसाला ना नाही मम्मी- नाही खाल्ले. एक दिवसाला मी पाणीपुरी किती खाल्लेले? नाही हिने टायमाला खाल्ली. टायमाला खाल्लेले. ऍट अ टाइम तिने खाल्लेले. मग हिला गुलाबजामुन आवडते ते पण आम्ही करू शकतो. गुलाबजामुन पण आम्ही तुम्हाला खाऊ शकतो. पटापट जातात गुलाबजाम. जर तुम्हाला आवडला असेल तर असं. तर आमचं कॉम्पिटिशन संपलेलं आहे. पावभाजी एवढी सुंदर झाली ती स्वादच त्याचा छान लागला. आणि खरंच पावभाजी पण एवढी छान झाली म्हणून आवडीने मस्त खाल्ली. झाली होती. एकदम छान, मस्त मजा आली. मी काय काय खाऊ आम्ही ते पण सांगा. आता आहे कॉम्पिटिशनला. पहिलं कोण कॉम्पिटिशन मम्मीशी कसं करू? हा ताई पण एवढी खाणारी नव्हती. बरोबर आहे. ही कशी खाऊ शकते? ही सुरुवातीला अजून एक गोष्ट, हिला केळी खूप आवडतात. बनाना तू टायमाला ती किती 6 बनाना खाते, ही 6 बनानाच खाते. मला नाही वाटत ते माझ्या 6 बनाना केळी कॉम्पिटिशन. बनाना कॉम्पिटिशन आता होऊन जाऊ दे. उद्या परवा कधीतरी ना बनाना कॉम्पिटिशन करूया. इलायची केळी आवडतात कधी? नाही, ती normal नॉर्मल आवडतात ना? ठीक आहे, समोर केळी ठेवूया आपण. चालेल. पण ते मला कसं तरी वाटतं केळी बरं ना मी बघा आणि जिंकणार. कसं कशी साखर काय गप्प करून नाही गप्पा नाही खायची. समोर ठेवायची. आता जशी तुम्ही पावभाजी खाल्ली ना. ठीक आहे. मला प्लेट संपलेले आहेत आमचे. नो चिटिंग. पण एक गोष्ट चांगली, मॅडमने चिटिंग पण नाही केली. नाही तर मी बघत होतो पाव टाकेल नाही तर माझ्या प्लेट मध्ये. हा मी तर इथे लक्ष देत होती.
नाही एकमेकाच्या प्लेटीत पाव टाकतील ना म्हणून मी पण लक्ष देऊन बघत होती. मस्त झालं आमचं कॉम्पिटिशन. मस्त खाऊन झाले ना. आता बाकीच्या माणसांना पाव शिल्लक नाही ठेवले आहेत. हो घरच्यांसाठी पावच नाही आता. आम्ही दोघांनी सगळे संपून टाकले. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे, टाटा. बाय. दिसल्या त्यांना वाटतं का ते इथून दिसत नाही, ते दिसतात तिथून आहे. हा. बरं बाय करा. नको काहीतरी वेगळं वाटेल असं उठलं तर. मी हाय. काय इकडे बाय. मी हाय. हाय बाय बाय. चल 10 पाव झालेले आमचे. मुलांचे जास्त आवाज येतो, आम्हाला जरा दरवाजा करूया. आमच्याकडे रात्री मुलांना जास्त एनर्जी येते. मी काय म्हणतो, जेवायचं आपल्याला. चला जेवायला वाढतेच ना. चल. तू विसरली का मी 10 पाव खाल्लेले? तरी मी आता जेवणार आहे. पाव कुठे आहेत? पाव फक्त इकडे पर्यंत आलेत. खाली कुठे पोट भरला आमचा. खरं जेवायला आवड मला. किती पण मुलांनी किती पण काय खाल्लं ना तरी ते घरचं जेवण पाहिजेच असतो. असं आहे. आता जेवणार, पिठलं भाकरी खाणार ना. मला भूक लागली आहे. चल. ते मी काय बोललो तुला, तिकडे मन भरलं माझं तो पावभाजी खाऊन. म्हणजे ते मन विटतो बघून. पण कॉम्पिटिशन तेच खाऊन असेच मी 4 पावच्या वरती पण नाही खाणार. 4 पाव पण नाही खाल्ले असतेस. नाही. अगं ती पावच खात नाही. पाव नाही खात. पण ती कशी काजल पण आवडीने खाते ना. म्हणून ते बोलली चांगलं ना वाटतं जरा. की मी 18 खाल्ले ती म्हणजे. खाते म्हणून ते चांगलं वाटलं. आता तू विचार कर, मी गुलाबजाम खातो काय? नाही नाही पण का? खाणार, कारण तिला आवडतात आणि ती आवडीने खाते ना. बघूया ना किती खाते. तिच्यामुळे आणि आपण खाऊन दाखवेल तेवढे Yes. गुलाबजामुन. आता आम्ही जेवतो, तुम्ही पण आमच्याबरोबर जेवतो. टाटा.